वे आमचे अमरावतीचे तयार झालेलं आहे. इट इज ऑलमोस्ट एव्हरीथिंग इज डन. नाईट लँडिंगचंही काम ऑलमोस्ट कम्प्लीट झालेलं आहे. इट इज जस्ट त्यांचे जे लाईट आहे ते प्लेस करायचे आहे. अदरवाईज एव्हरीथिंग इज रेडी. तुम्ही जर पाहिलं माझे राईटमध्ये तर ते टर्मिनल बिल्डिंग आहे आमची. आणि टर्मिनल बिल्डिंग नंतर आपण आता ATC जी टावर असते ते आणि जे कंट्रोल करणारा जे टेक्निकली कंट्रोल करणार आहे ते आपण पाहिला. आणि दिस इज दी रनवे जे येणारे काळामध्ये माझी अमरावतीकर हवाई चप्पल घालणारे लोक हवाई जहाजमध्ये उडतील ही माझी अमरावतीकर.